कन्यादान म्हणजे कन्येचे दान की गोत्रदान? एकदा मुलाला मुलगी आणि मुलीला मुलगा पसंत पडला की घरातल्यांची पुढची तयारी चालू होते. पत्रिका बघणे, गोत्र बघणे वगैरे वगैरे. बाकीचा भाग सोडून आज आपण फक्त बघणार आहोत गोत्र. गोत्र म्हणजे काय? गोत्र एक पारंपरिक भारतीय संकल्पना आहे, ज्याचा उपयोग व्यक्तीच्या वंश आणि नातेसंबंधाशी ओळख करण्यासाठी केला जातो. गोत्राची उत्पत्ती सप्तऋषींशी संबंधित आहे, ज्यामध्ये गौतम, कश्यप, वसिष्ठ, भारद्वाज, अत्री, अंगिरस आणि मृगू यांचा समावेश आहे. गोत्र प्रणालीने एकाच रक्ताच्या व्यक्तींमध्ये विवाह टाळण्यासाठी एक पद्धती तयार केली आहे. त्यामुळे एकाच गोत्रातील व्यक्तींमध्ये भाऊ बहिणीचे नाते मानले जाते. कन्यादान म्हणजे काय? कन्यादान हा हिंदू विवाह सोहळ्यातील एक अत्यंत महत्वाचा संस्कार आहे. यामध्ये मुलीचे वडील अग्नीला साक्षी ठेवून आपल्या मुलीचे दान नाही करत, तर मुलीचे गोत्रदान करतात. आजच्या समाजात सर्वांनाच आपले गोत्र साधारणपणे माहिती असते, पण असंही होऊ शकतं की एखाद्याला आपले गोत्र माहिती नसते. अशा वेळी त्याने आपले गोत्र कश्यप मानावे असे सांगण्यामागे एक कारण आहे, जे शक्यतो योग्य मानलं जातं. असं म्हणतात की कश्यप ऋषींनी अनेक विवाह केले होते, ज्यामुळे त्यांना अनेक मुले झाली आणि ही मुले कोठे ना कोठे कश्यप गोत्राशीच जोडली गेली होती. चला आता सायंटिफिक बाजू बघूया. एकाच गोत्रात विवाह करू नये याला काही जाणकार शास्त्रीय आधार असल्याचेही सांगतात. एकाच कुळातील किंवा रक्ताच्या नात्यात विवाह केल्यास पुढे जन्माला येणाऱ्या मुलात शारीरिक किंवा मानसिक व्यंग असू शकते, असे काही जण सांगतात. त्या कुळातील दोष, रोग हे पुढच्या पिढीकडे येतात. त्यालाच अनुवंशिक आजार असेही म्हणतात. वेगवेगळ्या गोत्रात विवाह केल्याने मुलांमधील दोष व रोग नष्ट करण्याची क्षमता वाढते व मुलं निरोगी जन्माला येतात, असं काही जाणकार सांगतात. असे मानले जाते की हे सप्तऋषी या गोत्रांचे मूळ स्वरूप होते. ही गोत्र व्यवस्था पूर्णपणे पितृसत्ताक असल्यामुळे लग्न होईपर्यंत बापाचेच गोत्र मुलीचे असते व लग्न झाल्यावर नवऱ्याच्या गोत्राप्रमाणे बदलते. गोत्र म्हणजे कुल नव्हे. एकच कुल देवता असलेली कुटुंबे एका कुलातील मानली जातात. त्यांच्यातील परस्पर विवाह संबंध निषिद्ध मानले जात नाहीत. मात्र सगोत्र म्हणजे ज्या ठिकाणी वर व वधू हे एकाच गोत्राचे असतात, विवाह संबंध निषिद्ध मानले जातात. ही गोत्र व्यवस्था अतिशय शास्त्रशुद्ध असून आधुनिक जीन सायन्स तत्वांना धरून आहे. मानवी शरीर हे सेल्स पासून बनलेले असते, हे सर्वांना ज्ञात आहे. या सेल्स मधले 2 घटक या अभ्यासासाठी उपयुक्त ठरतात. प्रत्येक सेलमध्ये एक सेंटर पॉइंट असतो. या सेंटर पॉइंट मध्ये 23 क्रोमोझोम्सच्या जोड्या असतात. एका क्रोमोझोमच्या जोडीत एक क्रोमोझोम पित्याकडून आलेले व एक मातेकडून आलेले असते. क्रोमोझोम्स शेवटी म्हणजे 23वी जोडी त्या शरीराचे लिंग ठरवते. स्त्रीच्या शरीरात या 23व्या जोडीत दोन्ही समान क्रोमोझोम असतात, त्यांना एक्स क्रोमोझोम म्हणतात. तर पुरुषांच्या शरीरात या जोडीतील क्रोमोझोम एक्स प्रकारचे व दुसरे त्याहूनही भिन्न म्हणजे वाय प्रकारचे असते. बापाकडून आपल्या पुरुष वारसाला मिळालेला हा वाय क्रोमोसोम हुबेहूब त्याच्या स्वतःच्या वाय क्रोमोझोम सारखाच असतो. म्हणजेच आजोबा, बाप, मुलगा, काका, चुलत भाऊ या सगळ्यांच्या शरीरातील पेशीत बरोबर हुबेहूब असाच तो वाय क्रोमोझोम असतो. यालाच पुरुष वारसा साखळी म्हटले जाते. शरीरातील प्रत्येक पेशींमध्ये सेंटर पॉइंटच्या बाहेर जी द्रव्य असतात, त्यात काही घन पदार्थही असतात. त्यांना माइटोकॉन्ड्रिया असे म्हणतात. या माइटोकॉन्ड्रियामध्ये सुद्धा DNA च्या साखळ्या असतात. आईकडून आपल्या मुलांना हा माइटोकॉन्ड्रियल DNA मिळतो व तो हुबेहूब आईच्या स्वतःच्या माइटोकॉन्ड्रियल DNA सारखाच असतो. या आईच्या फक्त मुलीच हा माइटोकॉन्ड्रियल DNA जसाच्या तसा पुढे पाठवू शकतात. म्हणजेच आजी, आई, मुलगी, मावशी, मावस बहिणी या सर्वात हा माइटोकॉन्ड्रियल DNA हुबेहूब सारखा असतो. यालाच स्त्री वारसा साखळी फिमेल लिनेज म्हटले जाते. थोडक्यात सांगायचे तर वाय क्रोमोझोम्स पुरुष वारसा साखळी ठरवण्यास व माइटोकॉन्ड्रियल DNA स्त्री वारसा साखळी ठरवण्यास अत्यंत महत्वाचे ठरतात.
मित्रांनो, क्रोमोझोम हा शब्द सायंटिफिकली आत्ता वापरण्यात आला, मायक्रोस्कोपचा शोध लागल्यानंतर. पण आपल्या पूर्वजांनी हे आधीच शोधून ठेवले होते. त्यावेळेस त्यांच्याकडे मायक्रोस्कोप नव्हता. मग शोध कसा लागला? हे फार मोठं आश्चर्य आहे. विचार करायला लावणारी गोष्ट आहे. बरोबर? मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.